बघा या ठिकाणी आपला केमिस्ट्रीचा जो चॅप्टर चालू आहे, फर्स्ट चॅप्टर, अँड द नेम ऑफ दॅट चॅप्टर इज अ सॉलिड स्टेट. केमिस्ट्रीचा आपला पहिला चॅप्टर चालू आहे आणि चॅप्टरचं नाव जे आहे, तर या ठिकाणी टोटल केमिस्ट्री मध्ये आपल्याला 16 चॅप्टर आहेत आणि या 16 चॅप्टर पैकी आपला जो चॅप्टर गोइंग ऑन आहे, चालू आहे, तो चॅप्टर आहे सॉलिड स्टेट नावाचा पहिला चॅप्टर. आणि या सॉलिड स्टेट नावाच्या चॅप्टर मध्ये आपण सध्या ज्याचं डिस्कशन करायलो तो टॉपिक आहे या ठिकाणी पॅकिंग इन सॉलिड. तो टॉपिक आहे या ठिकाणी पॅकिंग इन सॉलिड नावाचा सध्या आपला टॉपिक चालू आहे, पॅकिंग इन सॉलिड. आणि चॅप्टरचं नाव जे आहे या ठिकाणी सॉलिड स्टेट असं आहे. अरे टॉपिकचं नाव आहे पॅकिंग इन सॉलिड. या पॅकिंग इन सॉलिड मध्ये देर आर 3 टाइप्स ऑफ पॅकिंग. पॅकिंग इन सॉलिड मध्ये 3 प्रकारच्या पॅकिंग आहेत. फर्स्ट इज 1 डायमेन्शनल पॅकिंग. दुसरा जो पॅकिंगचा टाइप चालू आहे, दुसरा जो टाइप आहे पॅकिंगचा, दॅट इज द 2 डायमेन्शनल या ठिकाणी पॅकिंग, 2 डायमेन्शनल पॅकिंग. आणि तिसरा जो पॅकिंगचा टाइप आहे दॅट इज द 3 डायमेन्शनल या ठिकाणी पॅकिंग. चॅप्टर आहे सॉलिड स्टेट आणि सॉलिड स्टेट नावाच्या चॅप्टर मध्ये आपला टॉपिक चालू आहे पॅकिंग इन सॉलिड. आणि सॉलिड मध्ये 3 प्रकारच्या पॅकिंग आहेत. देर आर 3 टाइप्स ऑफ पॅकिंग. दॅट इज द फर्स्ट इज 1 डायमेन्शनल पॅकिंग. पहिली जी पॅकिंग आहे दॅट इज द 1 डायमेन्शनल पॅकिंग. दुसरा जो पॅकिंगचा टाइप आहे दॅट इज द 2 डायमेन्शनल पॅकिंग. आणि तिसरा जो पॅकिंगचा टाइप आहे दॅट इज द 3 डायमेन्शनल पॅकिंग. अशा 3 प्रकारच्या पॅकिंग आहेत. 1 डायमेन्शनल पॅकिंग मध्ये कोणत्याही प्रकारचा सबटाइप नाही. 2 डायमेन्शनल पॅकिंग मध्ये 2 प्रकारच्या पॅकिंग आपण डिस्कस केलेल्या आहेत. त्याचं युट्यूबला लेक्चर अवेलेबल आहे. 2 डायमेन्शनल पॅकिंगचे 2 टाइप. पहिला पॅकिंगचा टाइप जो आहे दॅट इज स्क्वेअर क्लोज्ड पॅकिंग. स्क्वेअर क्लोज्ड पॅकिंग. आणि दुसरा जो टाइप आहे दॅट इज द हेक्सागोनल क्लोज्ड पॅकिंग. असे 2 डायमेन्शनल पॅकिंगचे 2 टाइप आहेत. या दोन्ही टाइप बद्दल आपण डिस्कशन केलेलं आहे. त्याचा व्हिडिओ युट्यूबला अवेलेबल आहे असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. दुसरा जो टाइप आहे तिसरा दॅट इज द 3 डायमेन्शनल पॅकिंग. आणि 3 डायमेन्शनल पॅकिंग मध्ये आपण 2 प्रकारचे वाईड डिस्कस करणार आहोत. वाईड म्हणजे रिकामी जागा. आणि या ठिकाणी 2 प्रकारचे व्हाईड आपण या ठिकाणी 2 डायमेन्शनल पॅकिंग मध्ये डिस्कस करणार आहोत. पहिला जो व्हाईड आहे दॅट इज द टेट्राहेड्रल व्हाईड. टेट्राहेड्रल व्हाईड. आणि दुसरा जो व्हाईड आहे दॅट इज द ऑक्टाहेड्रल व्हाईड. ऑक्टाहेड्रल व्हाईड. ऑक्टाहेड्रल व्हाईड. आपण याच्या पहिले एक टॉपिक डिस्कस केला होता. तो टॉपिक होता कोऑर्डिनेशन नंबर. कोऑर्डिनेशन नंबर.
कोऑर्डिनेशन नंबर म्हणजे काय सर्वात पहिले डिस्कस केलं. मग आपण पॅकिंग इन सॉलिडची डेफिनेशन डिस्कस केली. वन डायमेन्शनल पॅकिंग काय, टू डायमेन्शनल पॅकिंग काय, स्क्वेअर क्लोज्ड पॅकिंग काय, हेक्सागोनल क्लोज्ड पॅकिंग काय, याचा व्हिडिओ सुद्धा युट्यूबला अवेलेबल आहेत. याचं सगळं डिस्कशन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आजच्या लेक्चर मध्ये जी आपण पॅकिंग डिस्कस करणार आहोत ती पॅकिंग आहे 3 डायमेन्शनल पॅकिंग. आणि 3 डायमेन्शनल पॅकिंग मध्ये आपण दोन प्रकारचे व्हाईड डिस्कस करणार आहोत. एक जो व्हाईड आहे दॅट इज द टेट्राहेड्रल व्हाईड आणि दुसरा जो व्हाईड आहे दॅट इज द ऑक्टाहेड्रल व्हाईड. असे दोन प्रकारचे व्हाईड आपण या ठिकाणी जे आहेत तर या 2 डायमेन्शनल पॅकिंग मध्ये डिस्कस करणार आहोत. तर याच्यामध्ये बघा या ठिकाणी जे आहे तर आज आपण या 3 डायमेन्शनल पॅकिंग मधला टेट्राहेड्रल व्हाईड बद्दल डिस्कशन करणार आहोत. स्पेसिफिक टॉपिक, द नेम ऑफ दॅट टॉपिक इज टेट्राहेड्रल व्हाईड. काय आहे टेट्राहेड्रल व्हाईड याच्याबद्दल आपण आजच्या लेक्चर मध्ये या ठिकाणी डिस्कशन करणार आहोत. टेट्राहेड्रल व्हाईड काल सुद्धा याच्याबद्दलच डिस्कशन केलेलं आहे. या ठिकाणी आज सेकंड डे आहे हा टेट्राहेड्रल व्हाईडचा. या ठिकाणी टेट्राहेड्रल व्हाईड, व्हॉट इज द टेट्राहेड्रल व्हाईड. पहिला पॉइंट, टेट्राहेड्रल व्हाईड काय आहे, व्हॉट इज टेट्राहेड्रल व्हाईड. कशाला म्हणायचं टेट्राहेड्रल व्हाईड. तर टेट्राहेड्रल व्हाईड म्हणजे काय, तर टेट्राहेड्रल व्हाईड म्हणजे काय, तर या ठिकाणी टेट्राहेड्रल व्हाईड म्हणजे असं खोकलणं. टेट्राहेड्रल व्हाईड म्हणजे, टेट्राहेड्रल व्हाईड म्हणजे क्रिस्टल लॅटिस मध्ये टेट्राहेड्रल अरेंजमेंट असणाऱ्या 4 स्पियरच्या मधली जी काही रिकामी जागा असते, ट्रँग्युलर शेपची जी काही रिकामी जागा असते, दॅट इज कॉल्ड ॲज टेट्राहेड्रल व्हाईड. क्रिस्टल लॅटिस मध्ये टेट्राहेड्रल अरेंजमेंट असणाऱ्या अशा 4 स्पियरच्या मधली रिकामी जागा जी असते त्या रिकामी जागेला आपण टेट्राहेड्रल व्हाईड म्हणतो. तुम्हाला विचारलं टेट्राहेड्रल व्हाईड काय आहे, तर क्रिस्टल लॅटिस मध्ये टेट्राहेड्रल अरेंजमेंट असणाऱ्या 4 स्पियरच्या मधली जी काही रिकामी जागा असते त्याला टेट्राहेड्रल व्हाईड असं म्हटल्या जाते. 4 स्पियर राहतं, खालच्या लेअरला 3 स्पियर राहतं, 1 2 आणि हा पाठीमागचा स्पियर 3 याच्या पाठीमाग, आणि वरी एक स्पियर आहे. तर या ठिकाणी टेट्राहेड्रल व्हाईड म्हणजे काय, मग क्रिस्टल लॅटिस मध्ये टेट्राहेड्रल अरेंजमेंट असणाऱ्या 4 स्पियरच्या मधली जी काही रिकामी जागा आहे दॅट इज कॉल्ड ॲज टेट्राहेड्रल व्हाईड. अ वॅकंट स्पेस, रिकामी जागा म्हणजे वॅकंट स्पेस अमॉंग 4 स्पियर, 4 स्पियरच्या मधली रिकामी जागा. अ वॅकंट स्पेस अमॉंग 4 स्पियर having a tetrahedral arrangement in a crystal lattice is called as a tetrahedral व्हाईड. क्रिस्टल लॅटिस मध्ये टेट्राहेड्रल अरेंजमेंट असणाऱ्या 4 स्पियरच्या मधली रिकामी जागा म्हणजे टेट्राहेड्रल व्हाईड. वॅकंट स्पेस, रिकामी जागा वॅकंट स्पेस किती जणांच्या मधली, अमॉंग 4 स्पियर, 4 स्पियरच्या मधली. कोणत्या 4 स्पियरच्या मधली, हॅव्हिंग टेट्राहेड्रल अरेंजमेंट, टेट्राहेड्रल अरेंजमेंट असणाऱ्या 4 स्पियरच्या मधली रिकामी जागा. क्रिस्टल लॅटिस मध्ये टेट्राहेड्रल अरेंजमेंट असणाऱ्या 4 स्पियरच्या मधली रिकामी जागा म्हणजे टेट्राहेड्रल व्हाईड. अ वॅकंट स्पेस, अ वॅकंट स्पेस among 4 sphere, a vacant space among 4 sphere having tetrahedral arrangement in a crystal lattice is called as tetrahedral व्हाईड. माझ्यासोबत एक वेळेस म्हणा, मग मी लिहितो. म्हणा, a vacant space among 4 sphere having tetrahedral arrangement in a crystal lattice is called as tetrahedral व्हाईड. A vacant space among 4 sphere having tetrahedral arrangement in a crystal lattice is called as tetrahedral व्हाईड. काय, या ठिकाणी vacant, a vacant space किती जणांच्या मधली, vacant space म्हणजे रिकामी जागा किती जणांच्या मधली, among 4 sphere, 4 स्पियरच्या मधली, among 4 sphere, vacant space
वॅकंट स्पेस अमॉंग 4 स्पियर, 4 स्पियरच्या मधली रिकामी जागा. वॅकंट स्पेस अमॉंग 4 स्पियर हॅव्हिंग tetrahedral arrangement, is in a crystal lattice, having tetrahedral arrangement in a crystal lattice is called as tetrahedral void. Is called as tetrahedral void. त्याला आपण tetrahedral void असं म्हणत असतो. That is the first point. Clear first point. Second point. या ठिकाणी सेकंड पॉइंट असा आहे, जर समजा आपण सेकंड पॉइंट असा आहे की याच्यामध्ये काय असते, तर पहिल्या लेयरला असते तर 3 स्पियर. याच्यामध्ये काय असते, तर पहिल्या लेयरला असते तर 3 स्पियर, 3 स्पियर असते तर पहिल्या लेयरला. फर्स्ट लेयरला असते तर याच्यामध्ये या ठिकाणी 3 स्पियर. असे 3 स्पियर जे आता असते तर ते फर्स्ट लेयरला असते. असे फर्स्ट लेयरला असते तर 3 स्पियर, असे 3 स्पियर असते तर फर्स्ट लेयरला. आणि या 3 स्पियरच्या मध्ये असं आहे, जे काही ट्रँग्युलर रिकामी जागा आहे, अशी त्रिकोणाकृती ही जी काही रिकामी जागा सुटायली, दॅट इज कॉल्ड एज ट्रँग्युलर वाईड. हे तर ट्रँग्युलर आहे, याच्या वरी जेव्हा चौथा ठेवतो तेव्हा टेट्राहेड्रल होते. ट्रँग्युलर वाईड, ट्रँग्युलर वाईड आहे. आणि याच्या वरी चौथा स्पियर ठेवल्या जाते. जे फोर्थ स्पियर असते ना, ते या ट्रँग्युलर व्हाईडच्या वरी असा चौथा स्पियर जे आहे तर त्याच्यामध्ये ठेवलेला असते. आता पहिला पॉइंट समजला. दुसरा पॉइंट समजून घेण्यासाठी आपण थोडस या डायग्राम कडे जाऊ. दुसरा पॉइंट बघा काय आहे, combining the 4 atoms, which this is how. जर समजा हे काही टेट्राहेड्रल व्हाईट बघा, हे चारीला चारी एका जागी आले, खालच्या लेअरला 3 आता वरून 1 आला. बघा या ठिकाणी The octahedral void is formed. 3 स्पियर, हे रिकामी जागा. Combining the 4 दॅट इज द टेट्राहेड्रल व्हाईट. each other. त्याला टेट्राहेड्रल व्हाईट म्हणतो. आता या ठिकाणी गोष्ट लक्षात ठेवा. दुसरा पॉइंट, सेकंड पॉइंट सांगायलो, जर या 4 स्पियरचे सेंटर जर एकमेकाला जोडले, या 4 स्पियरचे सेंटर जर एकमेकाला जोडले तर टेट्राहेड्रॉन तयार होते. म्हणून त्या व्हाईडला टेट्राहेड्रल व्हाईड असं म्हटल्या जाते. या 4 स्पियरचे सेंटर जर एकमेकाला जोडले तर या ठिकाणी टेट्राहेड्रॉन तयार होते. म्हणून या व्हाईडला टेट्राहेड्रल व्हाईड असं म्हटल्या जाते. या 4 स्पियरचे सेंटर जर आपण एकमेकाला जोडले तर त्या ठिकाणी तिथं टेट्राहेड्रॉन तयार होते. म्हणून त्या व्हाईडला टेट्राहेड्रल व्हाईड असं म्हटल्या जाते. If the center of 4 spheres are joined with each other, then the tetrahedron is formed. Therefore, that void is called as tetrahedral void. इथं जे 4 स्पियर आहेत त्या 4 स्पियरचे सेंटर जर एकमेकाला जोडले, टेट्राहेड्रॉन तयार होते. म्हणून त्या व्हाईडला काय म्हटल्या जाते, तर या ठिकाणी टेट्राहेड्रल व्हाईड असं म्हटल्या जाते. हे काही 4 स्पियर राहतं, एका लेयरला 3 स्पियर राहतं आणि 1 स्पियर वरच्या लेयरला आहे. आता जर समजा हे जे काही 4 स्पियर आहेत, या चारीला चारी स्पियरचे जर सेंटर आपण एकमेकाशी जॉईन केले, या चारीला चारी स्पियरचे जर सेंटर आपण एकमेकाशी जॉईन केले
तर टेट्राहेड्रॉन तयार होते, म्हणून या व्हाईडला टेट्राहेड्रल व्हाईड असे म्हणतात. दॅट इज द सेकंड पॉइंट. काय? इफ द सेंटर ऑफ फोर स्पियर्स आर जॉइंड विथ इच अदर, then a tetrahedron is formed. Therefore, that void is called as tetrahedral void. जर चार स्पियरचे सेंटर एकमेकाला जोडले तर टेट्राहेड्रॉन तयार होते, म्हणून या व्हाईडला टेट्राहेड्रल व्हाईड असे म्हणतात. म्हणा, if the center of four spheres are joined with each other, then a tetrahedron is formed. Therefore, that void is called as a tetrahedral void. Once, एकदा अजून. If the center of four spheres are joined with each other, then a tetrahedron is formed. Therefore, that void is called as tetrahedral void. Right? Second point, if center of four sphere, if center of four sphere, if center of four sphere are joined with each other, are joined with each other, are joined with each other. If the center of या ठिकाणी फोर स्पियर्स आर जॉइंड विथ इच अदर, then tetrahedron is formed. Then tetrahedron is formed. Then tetrahedron is formed. म्हणून त्या ठिकाणी त्यावेळेस काय होते, तर या ठिकाणी टेट्राहेड्रॉन तयार होते. देन टेट्राहेड्रॉन इज या ठिकाणी फॉर्म्ड. देन बोलते वेळेस बोलायचं असते, पण लिहिते वेळेस कॉमा म्हणजेच देन असते. देन टेट्राहेड्रॉन इज फॉर्म्ड. Therefore that packing, therefore that void, not packing, therefore that void is called as tetrahedral void. That is the second point. आता थर्ड पॉइंट, या ठिकाणी तिसरा पॉइंट काय बघा. तिसरा पॉइंट लय सोपा. या ठिकाणी मी जितक्या जणांच्या कॉन्टॅक्ट मध्ये असतो तो माझा कोऑर्डिनेशन नंबर असतो. या ठिकाणी मी जितक्या जणांच्या कॉन्टॅक्ट मध्ये असेल तो माझा कोऑर्डिनेशन नंबर असते. समजा या ठिकाणी इथं एक स्पियर आहे असा, आणि या स्पियरला दुसऱ्या अशा काही स्पियरनं या ठिकाणी घेरलेला आहे. 1 2 3 4. तर या स्पियरचा कोऑर्डिनेशन नंबर किती, तर 4. कारण हा स्पियर दुसऱ्या किती स्पियरच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे, 4 स्पियरच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे, आणि म्हणून त्याचा कोऑर्डिनेशन नंबर 4 आहे. थोडस इकडे जाऊ डायग्राम कडे. या ठिकाणी पहिला पॉइंट लिहिला आपण, दुसरा पॉइंट लिहिला. दुसरा पॉइंट काय होता, इफ द सेंटर ऑफ फोर स्पियर्स आर जॉइंड विथ इच अदर, then tetrahedron is formed. Therefore that void is called as tetrahedral void. त्याच्यानंतर समोर The tetrahedral void is formed by बघा, tetrahedral void ची डेफिनेशन बी बघितली. vacant space among four sphere having tetrahedral arrangement in a crystal lattice is called as tetrahedral void. आता tetrahedral void किती स्पियरच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे, ही रिकामी जागा हा टेट्राहेड्रल व्हाईड किती स्पियरच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे, तर ही रिकामी जागा हा टेट्राहेड्रल व्हाईड 4 स्पियरच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे. खालच्या लेयरचे 3 स्पियर आणि वरच्या लेयरचा 1 स्पियर. कोट सर 1 2 3 दिसायले, तर सुरुवातीला तुला दाखवलं की हे 4 स्पियर आहेत. 1 2
3 आणि वरच्या लेअरला आहे 4. खालच्या लेअरला 3 स्पियर राहतात आणि वरच्या लेअरला एक स्पियर आहे याच्यामध्ये. formed. या ठिकाणी टेट्राहेड्रल व्हाईड is in contact with 4 sphere. Therefore, the coordination number of tetrahedral wide is 4. That is the third point. Tetrahedral wide हा 4 स्पियरच्या कॉन्टॅक्ट मध्ये असतो. म्हणून टेट्राहेड्रल व्हाईडचा जो कोऑर्डिनेशन नंबर असतो तो टेट्राहेड्रल व्हाईडचा कोऑर्डिनेशन नंबर 4 असतो. टेट्राहेड्रल व्हाईड इज इन कॉन्टॅक्ट विथ 4 स्पियर. टेट्राहेड्रल व्हाईड जे आहे तर 4 स्पियरच्या कॉन्टॅक्ट मध्ये असते. म्हणून त्याचा या ठिकाणी जे आहे कोऑर्डिनेशन नंबर किती असते? 4 असते. म्हणा टेट्राहेड्रल व्हाईड इज इन कॉन्टॅक्ट विथ 4 स्पियर. Therefore, the coordination number of tetrahedral wide is 4. Tetrahedral wide is in contact with 4 sphere. Therefore, the coordination number of tetrahedral wide is 4. चला या ठिकाणी नेक्स्ट थर्ड पॉइंट या ठिकाणी लिहितो. थर्ड पॉइंट या ठिकाणी लिहितो काय? टेट्राहेड्रल व्हाईड बोलू नको रे बाबा, बोलू नको रे. क्लासमध्ये बसायचं शिकला नाही का रे? Tetrahedral wide is in contact. A tetrahedral wide is in contact with 4 sphere. टेट्राहेड्रल व्हाईड हा 4 स्पियरच्या कॉन्टॅक्ट मध्ये असते आणि म्हणून therefore hence the coordination number of tetrahedral wide is coordination number of tetrahedral wide is 4. Coordination number of tetrahedral wide is 4. म्हणून टेट्राहेड्रल व्हाईडचा कोऑर्डिनेशन नंबर या ठिकाणी किती असते? तर या ठिकाणी 4 असते. दॅट इज द थर्ड पॉइंट. चला समोर या ठिकाणी दुसरी गोष्ट. या ठिकाणी टेट्राहेड्रल व्हाईड मध्ये या ठिकाणी टेट्राहेड्रल व्हाईड मध्ये फर्स्ट लेअरला 3 स्पियर असते. टेट्राहेड्रल व्हाईड मध्ये फर्स्ट लेअरला 3 स्पियर असते आणि पहिल्या लेअरचे जे 3 स्पियर आहेत त्याच्यात ट्रायंगल तयार झाला बघा. हे असा ट्रायंगल तयार झाला. फर्स्ट लेअरचे जे 3 स्पियर आहेत त्याच्यामध्ये ट्रायंगल तयार झाला. आता फर्स्ट लेअरला 3 स्पियर असते आणि सेकंड लेअरचा जो स्पियर असते फर्स्ट लेअरच्या स्पियरच्या मधल्या ट्रायंगुलर व्हाईड वर ठेवलेला असते बघा. टेट्राहेड्रल व्हाईड मध्ये काय असते तर सेकंड लेअरचा जो स्पियर असते फर्स्ट लेअरच्या स्पियरच्या या ट्रायंगुलर व्हाईड वर आणून ठेवल्या जाते बघा. हे आणते या ट्रायंगुलर व्हाईड वर ठेवते आणून या ठिकाणी. The octahedral void is formed. ट्रायंगुलर व्हाईड वर ठेवला Mining म्हणजे या ठिकाणी द स्पियर ऑफ सेकंड लेअर इज प्लेस्ड ओव्हर द ट्रायंगुलर व्हाईड ऑफ फर्स्ट लेअर अँड टेट्राहेड्रॉन इज फॉर्म्ड. सेकंड लेअरचा स्पियर हा फर्स्ट लेअरच्या स्पियरच्या ट्रायंगुलर व्हाईड वर आणून ठेवल्या जाते आणि त्याच्यापासून टेट्राहेड्रॉन तयार होते. म्हणून या व्हाईडला काय म्हटल्या जाते तर या ठिकाणी टेट्राहेड्रल व्हाईड असं म्हटल्या जाते. this is how याच्यामध्ये काय केल्या जाते या ठिकाणी स्पियर ऑफ सेकंड लेअर इज प्लेस्ड ओव्हर द ट्रायंगुलर व्हाईड ऑफ द फर्स्ट लेअर. सेकंड लेअरचा जो स्पियर असते ते फर्स्ट लेअरच्या स्पियरच्या ट्रायंगुलर व्हाईड वर ठेवल्या जाते आणि सेकंड लेअरचा स्पियर हा फर्स्ट लेअरच्या स्पियरच्या ट्रायंगुलर व्हाईड वर ठेवल्यामुळं त्या ठिकाणी टेट्राहेड्रॉन तयार होते आणि म्हणून या ठिकाणी या व्हाईडला टेट्राहेड्रल व्हाईड असं सुद्धा म्हटल्या जाते. काय या ठिकाणी बघा द स्पियर ऑफ सेकंड लेअर इज प्लेस्ड ओव्हर द ट्रायंगुलर व्हाईड ऑफ फर्स्ट लेअर. या ठिकाणी ओव्हर द
over the triangular void of first layer, over the triangular void of first layer, the sphere of second layer. या ठिकाणी हा ग्रीन वाला जो आहे तो स्पियर ऑफ सेकंड लेयर आहे. तर या ठिकाणी स्पियर ऑफ सेकंड लेयर, स्पियर ऑफ सेकंड लेयर, सेकंड लेयरचा जे स्पियर असते ते फर्स्ट लेयरच्या स्पियरच्या ट्रँग्युलर व्हाईड वर ठेवल्या जाते आणि त्याच्यामुळं काय होते तर या ठिकाणी टेट्राहेड्रॉन इज फॉर्मड, टेट्राहेड्रॉन इज फॉर्मड आणि त्याच्यामुळं काय होते तर त्या ठिकाणी टेट्राहेड्रॉन तयार होते. या ठिकाणी काय द स्पियर ऑफ सेकंड लेयर इज प्लेस्ड ओव्हर द ट्रँग्युलर व्हाईड ऑफ फर्स्ट लेयर अँड टेट्राहेड्रॉन इज फॉर्मड. दॅट इज द नेक्स्ट पॉइंट, फोर्थ पॉइंट. काय स्पियर ऑफ सेकंड लेयर, या ठिकाणी स्पियर ऑफ सेकंड लेयर, फोर्थ पॉइंट. स्पियर ऑफ second layer, sphere of second layer is placed over the sphere of second layer is placed over the triangular void of, over the sphere of second layer is placed, sphere of second layer is placed over the triangular void of first layer and tetrahedron is formed. टेट्राहेड्रॉन इज फॉर्मड. याच्यामध्ये काय केल्या जाते स्पियर ऑफ सेकंड लेयर इज प्लेस्ड ओव्हर द ट्रँग्युलर व्हाईड ऑफ फर्स्ट लेयर अँड टेट्राहेड्रॉन इज फॉर्मड. याच्यामध्ये द स्पियर ऑफ सेकंड लेयर इज प्लेस्ड ओव्हर द ट्रँग्युलर व्हाईड ऑफ फर्स्ट लेयरच्या ट्रँग्युलर व्हाईड वर ठेवल्या जाते आणि टेट्राहेड्रॉन इज फॉर्मड आणि त्या ठिकाणी टेट्राहेड्रॉन जे आहे तर त्या ठिकाणी तयार होत असते. चला चौथा पॉइंट लिहिला, पाचवा पॉइंट. या ठिकाणी दुसरी गोष्ट, फिफ्थ पॉइंट, प्रत्येक जो काही स्पियर आहे प्रत्येक स्पियर जवळ दोन व्हाईड असतात, दोन व्हाईड. each sphere has two wide, therefore the number of wides are double than the number of sphere. एक स्पियर दोन व्हाईड तयार करते, दोन व्हाईड, एक स्पियर दोन व्हाईड तयार करते. दोन स्पियर किती व्हाईड येतील? चार. एका स्पियर जवळ दोन व्हाईड, दोन स्पियर जवळ चार व्हाईड. एका माणसाजवळ दोन हात, तर दोन माणसाजवळ किती? चार हात. पाच माणसाजवळ किती? 10 हात. म्हणजे माणसाच्या दुप्पट काय असणार? हातांची संख्या असणार. तसं एका स्पियर जवळ दोन हात नाहीत, एका स्पियर जवळ दोन व्हाईड हात. म्हणून नंबर ऑफ स्पियर जितके असतील त्याच्या दुप्पट व्हाईड असतील. या ठिकाणी हीच स्पियर हॅज वन व्हाईड, देअरफॉर द नंबर ऑफ व्हाईड्स आर डबल दॅन द नंबर ऑफ स्पियर. प्रत्येक स्पियर जवळ दोन व्हाईड असते, त्याच्यामुळे नंबर ऑफ व्हाईड हे नंबर ऑफ स्पियरच्या संख्येच्या डबल असतील. कारण एका स्पियर जवळ दोन व्हाईड, आता दोन स्पियर जवळ चार व्हाईड, तीन जवळ 6, चार जवळ 8 व्हाईड. तर या ठिकाणी जे आहे त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट काय लक्षात ठेवायचा, हीच स्पियर हॅज टू व्हाईड. प्रत्येक स्पियर जवळ दोन व्हाईड असतात. हीच स्पियर हॅज टू व्हाईड, हीच स्पियर मग पाय दुखायले सर. हीच स्पियर हॅज, अजून 1 तास बी नाही झाला तुझे पाय दुखणं चालू झाले. हीच स्पियर हॅज टू व्हाईड, हीच स्पियर हॅज टू व्हाईड. प्रत्येक स्पियर जवळ दोन व्हाईड असतात. हीच स्पियर हॅज टू व्हाईड, प्रत्येक स्पियर जवळ दोन व्हाईड असतात. म्हणून हेन्स नंबर ऑफ व्हाईड्स आर डबल, हेन्स नंबर ऑफ व्हाईड्स आर डबल नंबर ऑफ व्हाईड म्हणजे रिकामी जागा, लक्षात ठेवा. नंबर ऑफ व्हाईड्स आर डबल
number of whites are double than the number of sphere. Number of whites are double than the number of sphere. Number of white double than the number of sphere. Number of white double असते तर नंबर ऑफ स्पियरच्या. नंबर ऑफ व्हाईट्स का असते डबल असते तर या ठिकाणी नंबर ऑफ स्पियरच्या. म्हणजे या ठिकाणी जर समजा दोन व्हाईट असतील, दोन स्पियर असतील तर 4 व्हाईट असतील, 3 स्पियर असतील तर 6 व्हाईट असतील, 1 स्पियर असेल तर 2 व्हाईट असतील, n स्पियर असतील तर ट्वाइस n व्हाईट असतील. इफ नंबर ऑफ स्पियर इज इक्वल्स टू n, 6 नंबरचा पॉइंट. इफ number of sphere if number of sphere is equal to n, जर नंबर ऑफ स्पियर n असतील, जर नंबर ऑफ स्पियर जर n असतील, नंबर ऑफ स्पियर जर n असतील तर त्यावेळेस देन the number of whites are twice n. Then the number of whites are twice n. Then the number of whites are equal to is equals to twice n. Is equal to या ठिकाणी ट्वाइस n. ट्वाइस n असते. त्याच्यानंतर या ठिकाणी तिसरी गोष्ट, लास्ट पॉइंट, 7th पॉइंट लिहिल्याच्या नंतर आपण थांबू. या ठिकाणी याच्यामध्ये इथं हे जे काही टेट्राहेड्रल व्हाईट असते, रेडियस ऑफ टेट्राहेड्रल व्हाईट, रेडियस ऑफ टेट्राहेड्रल व्हाईट, रेडियस ऑफ टेट्राहेड्रल व्हाईट, रेडियस ऑफ टेट्राहेड्रल व्हाईटच्या रेडियसचा सिम्बॉल स्मॉल आर असते. आणि रेडियस ऑफ स्पियर, हे जे स्पियर आता रेडियस ऑफ स्पियर जे असते तर कॅपिटल आर न डिनोट केल्या जाते. आणि हे वाक्य लक्षात ठेवायचं, या ठिकाणी आर इज इक्वल्स टू 0.225, या ठिकाणी कॅपिटल आर. त्याला वाचायचं काय, स्मॉल आर म्हणजे काय वय, रेडियस ऑफ टेट्राहेड्रल व्हाईट वय, आणि कॅपिटल आर म्हणजे रेडियस ऑफ स्पियर वय. द रेडियस ऑफ टेट्राहेड्रल व्हाईट इज इक्वल्स टू 0.225 टाइम्स द रेडियस ऑफ स्पियर. रेडियस ऑफ टेट्राहेड्रल व्हाईट इज 0.225 टाइम्स the radius of sphere. Radius of tetrahedral white is 0.225 times the radius of sphere. That is the last but one point. अजून एक पॉइंट आहे पॅटर्न बदल लिहायचा. The radius of tetrahedral white is equals to 0.225 times the radius of, या ठिकाणी जे आहे sphere. Radius of tetrahedral white is 0.225 times the radius of, या ठिकाणी जे आहे काय तर sphere. Radius of tetrahedral white R is equals to 0.255 capital R. या ठिकाणी याला आपण लिहिणार the radius of tetrahedral white, the radius of tetrahedral white, the radius of tetrahedral white is
0.225 times the radius of sphere. म्हणजे हे R is equals to 0.55 times capital R. लास्ट पॉइंट आपण लिहायला चाललो आता 8 नंबरचा पॉइंट. 8 नंबरचा पॉइंट लक्षात ठेवा. या ठिकाणी फर्स्ट लेअरला 3 स्पियर आहेत. फर्स्ट लेअरला 3 स्पियर आहेत आणि सेकंड लेअरला 1 स्पियर आहे. सेकंड लेअरला 3 स्पियर आहेत का? नाही. समजा जर असं असतं कसं, तर या ठिकाणी असं फर्स्ट लेअरला बी 3 स्पियर आहेत आणि सेकंड लेअरला सुद्धा या स्पियरच्या वरीच असे 3 स्पियर ठेवलेले आहेत. म्हणजे फर्स्ट लेअरला बी 3 स्पियर आहेत आणि सेकंड लेअरला बी 3 स्पियर आहेत. आता फर्स्ट लेअर, मग अशा वेळेस फर्स्ट लेअरला बी 3 स्पियर आहेत आणि सेकंड लेअरला बी 3 स्पियर आहेत. तर अशा वेळेस फर्स्ट लेअरच्या स्पियरच्या अरेंजमेंटला जर आपण अशा कंडिशन मध्ये जर फर्स्ट लेअरच्या स्पियरच्या अरेंजमेंटला जर आपण ए टाईपची अरेंजमेंट म्हणत असेल, तर सेकंड लेअरच्या स्पियरच्या अरेंजमेंटला सुद्धा आपण ए टाईपचीच अरेंजमेंट म्हणणार, कारण अरेंजमेंट सेमच आहे. खाली 3, त्याच्या वरी दुसरे 3, समजा वरी बी 3 घेतले तुम्ही, याच्या वर 3 घेतले अजून असेच, या ठिकाणी असेच 3 याच्या वरी घेतले अजून, या ठिकाणी असेच 3 घेतले बघा. तर या लेअरच्या स्पियरच्या अरेंजमेंटला सुद्धा आपण ए टाईपचीच अरेंजमेंट म्हणणार, सेम अरेंजमेंट आहे. पण समजा असं आहे फर्स्ट लेअरला 3 स्पियर आहेत आणि सेकंड लेअरला 1 स्पियर आहे आणि फर्स्ट लेअरच्या स्पियरच्या अरेंजमेंटला जर आपण ए टाईपची अरेंजमेंट म्हणत असेल, तर सेकंड लेअरच्या स्पियरच्या अरेंजमेंटला आपल्याला ए टाईपची अरेंजमेंट म्हणता येत नाही, कारण फर्स्ट लेअरच्या स्पियरच्या संख्या 3 आहे आणि सेकंड लेअरला जे स्पियर आहे ते 1च स्पियर आहे. त्याच्यामुळे फर्स्ट लेअरच्या स्पियरच्या अरेंजमेंटला आपण ए टाईपची अरेंजमेंट म्हणत असेल, सेकंड लेअरच्या स्पियरला या केसमध्ये ए टाईपची अरेंजमेंट म्हणू शकत नाही, कारण वरी 3 स्पियर असते तर ए टाईपची अरेंजमेंट म्हणलो असतो, वरी 1च स्पियर आहे. तर अशा वेळेस सेकंड लेअरच्या स्पियरच्या अरेंजमेंटला बी टाईप म्हणते. समजा थर्ड लेअरला 4 स्पियर आहेत. आता या अरेंजमेंटला ए किंवा बी म्हणता येईल का? थर्ड लेअरच्या स्पियरच्या अरेंजमेंटला नाही, याला सी म्हणावं लागते, कारण या दोघांपरता बी हे वेगळंच आहे. परंतु फर्स्ट लेअरला जसं आहे तसंच जर सेकंड लेअरला असेल, तर त्यावेळेस फर्स्ट लेअरच्या अरेंजमेंटला ए टाईपची म्हणलं तर सेकंड लेअरच्या अरेंजमेंटला बी ए टाईपचीच अरेंजमेंट म्हणावं लागते, कारण अरेंजमेंट चेंज केलेली नाही. थर्ड लेअरच्या स्पियरच्या अरेंजमेंटला सुद्धा ए टाईपचीच अरेंजमेंट म्हणावं लागते, कारण अरेंजमेंट मध्ये काहीही चेंज नाही. परंतु जर अशी कंडिशन असेल फर्स्ट लेअरला 3, सेकंड लेअरला 1च आणि फर्स्ट लेअरच्या स्पियरच्या अरेंजमेंटला ए टाईपची अरेंजमेंट म्हणत असाल, तर याला बी म्हणावं लागेल, कारण हे याच्या वरचं याच्या इक्वल नाही. याला जर बी म्हणत असाल आणि याला ए म्हणत असाल आणि या ठिकाणी 4 स्पियर असेल, तर त्याला ए किंवा बी नाव देताच येणार नाही. इथं जर 3च स्पियर असते तर त्याला ए नाव देता आलं असतं. म्हणजे या ठिकाणी पहिल्या लेअरला 3 स्पियर आणि दुसऱ्या लेअरला 1 आणि पुन्हा तिसऱ्या लेअरला तसेच 3 स्पियर. याला ए टाईपची अरेंजमेंट म्हणलो, याला बी टाईपची म्हणलो, याला ए टाईपची म्हणू शकतो, कारण ही अरेंजमेंट आणि पहिल्या लेअरची अरेंजमेंट सारखीच आहे. परंतु या केसमध्ये म्हणता येत नाही, कारण इथं 4 स्पियर आहेत आणि इथं 3 स्पियर आहेत. अरेंजमेंट सारखी नाही. इथं एका पहिल्या लाईन मध्ये 3 जण बसवलेले आहेत, इथं 4 जण बसवलेले आहेत. याला अरेंजमेंट सारखी म्हणता येत नाही. मग फर्स्ट लेअरच्या अरेंजमेंटला जर ए टाईपची अरेंजमेंट म्हटलं, तर सेकंड लेअरच्या अरेंजमेंटला बी टाईपची अरेंजमेंट म्हणते, आणि थर्ड लेअरच्या अरेंजमेंटला सी टाईपची अरेंजमेंट म्हणते. पण याचा पॅटर्न काय? याचा पॅटर्न काय? याचा पॅटर्न काय? याचा पॅटर्न काय? तर याचा पॅटर्न ए बी सी पॅटर्न असं म्हणता येते. याचा पॅटर्न काय? ए बी ए याच्यावरी पुन्हा 1 ठेवला, मग याला काय म्हणणार? बी म्हणणार नाही. 1 असणाऱ्याला इथं बी म्हणलो तर इथं बी म्हणणार. मग हे पॅटर्न कोणता झाला? ए बी पॅटर्न. मग आपण जर समजा फर्स्ट लेअरला किती स्पियर आहेत,
फर्स्ट लेअरला किती स्पियर आहेत? 3 स्पियर. मग फर्स्ट लेअरच्या स्पियरच्या अरेंजमेंटला जर आपण ए टाईपची अरेंजमेंट म्हटलं, तर सेकंड लेअरच्या स्पियरच्या अरेंजमेंटला ए टाईपची अरेंजमेंट म्हणता येते का? नाही. मग कोण्या टाईपची अरेंजमेंट म्हणावं लागेल? बी टाईपची अरेंजमेंट म्हणावं लागेल. मग याचा पॅटर्न कोणता वाला? ए बी पॅटर्न असते. याच्यावरही काय असते सर? अरे याच्यावरी पुन्हा 3 स्पियर असतात, याच्यावरी पुन्हा 3 असतात, पुन्हा त्याच्यावरी 1, पुन्हा त्याच्यावरी 3, पुन्हा त्याच्यावरी 1, खाली 1, वरी खाली 3, वरी 1, पुन्हा 3, पुन्हा 1, पुन्हा 3, पुन्हा 1, पुन्हा 3, पुन्हा 1. आणि 3 ला काय म्हणायलो आपण? ए. आणि 1 ला काय म्हणायलो? बी. If the arrangement of sphere of first layer is called as A-type arrangement. If the arrangement of sphere of first layer is called as A-type arrangement. या फर्स्ट लेअरच्या स्पियरच्या अरेंजमेंटला जर ए टाईपची अरेंजमेंट आपण म्हणत असल, इकडं लिहू का? धोंडबा या ठिकाणी बघा, इकडं लिहितो, शेवटचा पॉइंट इकडं लिहितो. ही 7वा पॉइंट. लक्ष दे रे बाबा, बोलू नको. या ठिकाणी बोलायचं तर इथंच येऊन बोल की काय बोलायचं तुला, ते दम किती आहे बघू दे. मग या ठिकाणी इफ the arrangement of if the arrangement of if the अरे काय को गया भाई इधर. if the arrangement of sphere of first layer is called as A type arrangement. फर्स्ट लेअरच्या स्पियरच्या अरेंजमेंटला जर आपण काय म्हणत असल? ए टाईपची अरेंजमेंट म्हणत असल. फर्स्ट लेअरच्या स्पियरच्या अरेंजमेंटला जर आपण ए टाईपची अरेंजमेंट म्हणत असल, आणि सेकंड लेअरचा स्पियर हा फर्स्ट लेअरच्या स्पियरच्या एक्झॅक्ट वर ठेवलेला नसल, अँड द स्पियर ऑफ सेकंड लेअर and the sphere of second layer and the sphere of second layer is not exactly placed किंवा not placed not काहून आवाज करायली बाई? भानामती आली काय तुला? is not placed exactly over the sphere of first layer, then the arrangement of sphere of second layer, then the arrangement of sphere of second layer is called as काय? B type arrangement. B type arrangement. And this pattern सर कलर तसाच पाहिजे, तसाच. and this pattern is called as कोणता पॅटर्न? एबी पॅटर्न. ABCD एबी पॅटर्न. मुलगा इंग्लिश मध्ये लय हुशार आहे, त्याला सगळी इंग्लिश येते. बोल बरं बेटा. ABCD EFGH. हा, इंग्लिश मध्ये हुशार दिसायला. अमेरिकेला पाठवलं. या ठिकाणी
असा या ठिकाणी टेट्राहेड्रल व्हाईट होता. एका मिनिटासाठी This is how बघून घ्या. tetrahedral void is formed. By combining the four atoms which are in touch with each other, there is a little space left between these four atoms. That space is considered to be the tetrahedral void. Tetra means four and void means the empty space which is left. So the empty space inside this is considered to be the tetrahedral void. Now here you can say, see the another orientation of tetrahedral void like this. सुरुवातीपासून This बघून is घ्या. how the octahedral void is formed. By combining the four atoms which are in touch with each other, there is a little space left between these four atoms. That space is considered to be the tetrahedral void. Tetra means four and void means the empty space which is left. So the empty space inside this is considered to be the tetrahedral void. Now here you can say, see the another orientation of tetrahedral void like this. See, all four atoms are combined. याच्यामध्ये थोडी माहिती अजून दिलेली आहे. 1.5 मिनिटाचा 1.25 मिनिटाचा व्हिडिओ आहे. या ठिकाणी आपण लेक्चर आजचं थांबवणार आहोत.